हॅलो एव्हरीबडी, आज आपण प्रॅक्टिस सेट 1.4 हा सॉल्व्ह करणार आहे. 1.4 मध्ये नॉन लिनियर इक्वेशनचं लिनियर इक्वेशन मध्ये कन्व्हर्जन करून आपल्याला ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे आहेत. इथं पाहतोय आपण फर्स्ट प्रॉब्लेम 2/x - 3/y इज इक्वल टू 15 आणि 8/x प्लस 5/y इज इक्वल टू 77. हे जे दोन नॉन लिनियर इक्वेशन आहेत त्यांचे लिनियर इक्वेशन करताना 1/x इज इक्वल टू m आणि 1/y इज इक्वल टू n ही जर व्हॅल्यू इथं सबस्टिट्यूट केली तर इक्वेशन बदलतील. ती कशी येतील? 2m - 3n इज इक्वल टू 15 अँड 8m प्लस 5n इज इक्वल टू 77. आता मी इथं बाजूला ती इक्वेशन तुम्हाला करून दाखवतो. 2/x हे कसं लिहिता येईल आपल्याला? 2 मल्टिप्लाय बाय 1/x. आता हा 1/x आपण रिप्लेस केला, कशाने केलाय? m ने. मग व्हॅल्यू येईल 2m. असंच आपल्याला 3/y इज इक्वल टू कसं लिहिता येईल? 3 मल्टिप्लाय बाय 1/y and by subtracting value of 1/y is equal to n we get 3n. मग 2m आणि 3n इथं रिप्लेस झालेले आपल्याला पाहायला मिळतात. 2m minus 3n is equal to 15 and 8m plus 5n is equal to 77. Now multiplying equation first by 4. इथं पाहताय तुम्ही 2m आहे आणि इथं किती आहे? 8m आहे. दोघांचे कोएफिशिएंट सेम होण्यासाठी आपल्याला या 2 ला 4 ने मल्टिप्लाय करायला लागेल, म्हणजेच इक्वेशन फर्स्ट ला 4 ने मल्टिप्लाय करायला लागेल. या इक्वेशन फर्स्ट ला 4 ने मल्टिप्लाय केलं तर 4 2 जा 8m minus 4 3 जा 12m is equal to 15 4 जा 60. यास इक्वेशन थर्ड मिळेल. आपण ज्या इक्वेशनला मल्टिप्लाय केलेले ते सोडून द्यायचं आणि उरलेली दोन इक्वेशन आहे ती सोडवायची आहेत आपल्याला. आता इथे 8m दोन्हीचा जो कोएफिशिएंट आहे सेम झालेला आहे. सबट्रॅक्शन केलं तर आपल्याला m डिलीट करता येईल. नाउ सबट्रॅक्टिंग इक्वेशन थर्ड फ्रॉम सेकंड. थर्ड इक्वेशन वर मांडलं, त्याच्या खाली सेकंड मांडलं, सबट्रॅक्शन केली, त्यांची साइन बदलतात. 8m मधून 8m गेले 0. इथं 5n आणि याचं आता -12 चं प्लस झालं. 5 plus 12 17m is equal to 17. That means n is equal to 17/17. n is equal to 1. Putting n is equal to 1 in equation first. पहिलं जे इक्वेशन आहे त्याच्यामध्ये n ची जी व्हॅल्यू आहे इथं त्याच्याऐवजी किती घेतली आपण? 1 घेतली. तर 2m minus 3 is equal to 15. 2m is equal to हे -3 जर राईट साइडला आणले तर +3 होतील. 2m is equal to 18. That means m is equal to 18/2 and that means m is equal to 9. ही m ची व्हॅल्यू मिळाली आपल्याला. पुटिंग व्हॅल्यूज ऑफ m आणि n. m आणि n च्या व्हॅल्यूज भरल्या. आपण m काय मानलेला आहे? 1/x हा अज्युम केलेला आहे. 1/x is equal to 9 आणि n काय मानलेला आहे? 1/y is equal to 1. That means x is equal to याला जर इन्व्हर्ट केलं आपण तर 1/9 येईल and y is equal to 1. So the solution is 1/9 and 1. Now second example, 10/x plus y plus 2/x minus y is equal to 4. 15/x plus y minus 5/x minus y is equal to -2. इथे जे डिनॉमिनेटर आहेत 1/x plus y आणि इथं 1/x minus y, त्याच्याऐवजी आपण m आणि n जर रिप्लेस केलं इथं तर 10m plus 2n is equal to 4 असं पहिलं इक्वेशन मिळेल and 15m minus 5n is equal to -2 हे सेकंड इक्वेशन मिळेल. आता जर तुम्ही पाहिले इथं तर हा 2m n आणि 5n या दोघांचे कोएफिशिएंट वेगवेगळे आहेत. जर आपण इक्वेशन फर्स्टला 5 ने मल्टिप्लाय केलं आणि सेकंडला 2 ने मल्टिप्लाय केलं तर हे दोन्ही कोएफिशिएंट 10 होतील. देअरफॉर मल्टिप्लाइंग इक्वेशन फर्स्ट बाय 5. हे जे फर्स्ट आहे इक्वेशन त्याला 5 ने मल्टिप्लाय केलं तर काय येईल? 50m plus 10n is equal to 20. त्यानंतर मल्टिप्लाइंग इक्वेशन सेकंड बाय 2. हे जे सेकंड इक्वेशन आहे याला जर आपण 2 ने मल्टिप्लाय केलं तर 30m minus 10n is equal to -4. आता हे जी इक्वेशन थर्ड अँड फोर्थ मिळालेली आहेत आपल्याला, ही इक्वेशन आपण सॉल्व्ह करू. इथं दोन्हींना साइन वेगवेगळी आहेत म्हणजे आपण यांची ऍडिशन करू शकतो. ऍडिंग इक्वेशन थर्ड अँड फोर्थ वी गेट 50m and 30m 80m
10 -10 कॅन्सल होतील. 20 मधून 4 जर सबट्रॅक्ट केलं तर 16 मिळतील. m इज इक्वल टू 16/80. आपण 16 ने डिवाइड केलं तर m इज इक्वल टू आपल्याला मिळालं 1/5. पुटिंग 1/5 इन इक्वेशन फर्स्ट. आता पहिलं जे इक्वेशन आहे, इक्वेशन मध्ये हा जो m आहे, m च्या जागी आपल्याला 1/5 व्हॅल्यू भरता येईल. ही भरल्यानंतर इथं पाहतोय आपण 5 1 5, 5 2 10. इथं 2 चा भाग जाईल. दॅट मीन्स 2 + 2n इज इक्वल टू 4. हे 2 प्लस आहे तिकडे आणल्यानंतर मायनस होतील. दॅट मीन्स n इज इक्वल टू 2/2. या दोघांची सबट्रॅक्शन 2 येईल आणि हा 2 आहे तो इकडे आणल्यानंतर डिवाइड होईल. n इज इक्वल टू 1. आता ही व्हॅल्यू भरली की आपल्याला m मिळेल. इथं पुटिंग व्हॅल्यूज ऑफ m अँड n. m आणि n च्या आलेल्या व्हॅल्यूज जर आपण भरल्या, m च्या ऐवजी आपण घेतलेले 1/x + y आणि n च्या ऐवजी 1/x - y. दॅट मीन्स x + y ह्याला जर इन्व्हर्जन केलं x + y इज इक्वल टू 5. हे नवीन इक्वेशन आपल्याला मिळेल. त्याला 5 आकडा टाकू आणि इथं x - y इज इक्वल टू 1 हे 6 इक्वेशन मिळेल. आता हे दोन इक्वेशन इथं प्लस मायनस आहे, ऍडिशन केली की सॉल्व्ह करता येतील. इथं आपण त्या दोघांची ऍडिशन केलेली आहे. ऍडिंग इक्वेशन्स 5 अँड 6. इथं आपल्याला लिहिता येईल. इथं ऍडिंग इक्वेशन्स 5 अँड 6. दोघांची ऍडिशन केली तर x + x 2x + 0 इज इक्वल टू 6. दॅट मीन्स x इज इक्वल टू 6/2, x इज इक्वल टू 3. x ची व्हॅल्यू मिळाली 3. आता ही व्हॅल्यू सबस्टिट्यूट करून y ची व्हॅल्यू काढता येईल आपल्याला. पुटिंग x इज इक्वल टू 3 इन इक्वेशन 5. 5 नंबरचे इक्वेशन आहे, त्याच्यामध्ये x च्या जागी आपण जर 3 भरले तर y इज इक्वल टू 5 - 3 दॅट इज इक्वल टू 2 अँड द अल्टिमेट सोल्युशन इज 3 2. थर्ड इक्वेशन पहा. 27/x - 2 + 31/y + 3 इज इक्वल टू 85. 31/x - 2 + 27/y + 3 इज इक्वल टू 89. हे जे डिनॉमिनेटर आहे ते आपण mn घेतले. 1/x - 2 इज इक्वल टू m and 1/3 y + 3 is equal to n. Putting these values, these equation will be converted as 27m plus 31n is equal to 85 and 31m plus 27n is equal to 89. इथं तुम्ही पाहताय कोएफिशिएंट ची अदलाबदल झालेली आहे. When the coefficients are interchanged, we always use the method of addition and subtraction. एकदा ऍडिशन करायची आणि एकदा सबट्रॅक्शन. ऍडिंग इक्वेशन फर्स्ट अँड सेकंड, यात दोघांची ऍडिशन केली तर 58m plus 58n is equal to 174. आणि याला जर आपण 58 ने डिवाइड केलं प्रत्येक टर्मला तर m plus n. 174 ला 58 ने डिवाइड केलं तर 3 मिळेल. हे नवीन इक्वेशन आपल्याला मिळेल. सबट्रॅक्टिंग इक्वेशन फर्स्ट फ्रॉम सेकंड. सेकंड वर लिहिलं आणि फर्स्ट खाली लिहिलं, त्यांची सबट्रॅक्शन केली तर 4m - 4n is equal to 4. जर आपण याला 4 ने डिवाइड केलं तर हे पाचवं इक्वेशन मिळेल आपल्याला. थर्ड आणि फोर्थ म्हणून आपण हे फोर्थ इक्वेशन मिळेल इथं. आता हे जे इक्वेशन थर्ड अँड फोर्थ आहे त्यांची ऍडिशन केली की n आहे तो निघून जाईल. सो ऍडिंग इक्वेशन थर्ड अँड फोर्थ बघा, इथे ऍडिशन केली आहे 2m plus n - n तो निघून जाईल इज इक्वल टू 4. m इज इक्वल टू 4/2. दॅट मीन्स m इज इक्वल टू 2 ही व्हॅल्यू मिळाली. पुटिंग m इज इक्वल टू 2 इन इक्वेशन थर्ड. इथं m ची व्हॅल्यू जर 2 भरली आणि हा 2 इकडे येऊन जर मायनस केला आपण तर n इज इक्वल टू 1 ही व्हॅल्यू मिळेल. आलेल्या m आणि n च्या व्हॅल्यू भरायला विसरायच्या नाहीत. बऱ्याचदा मुलं इथपर्यंत सॉल्व्ह करतात आणि डायरेक्ट सोल्युशन लिहून टाकतात आणि मग अर्धेच मार्क मिळतील तुम्हाला. पुटिंग व्हॅल्यूज m and n, आपल्याला xy च्या व्हॅल्यू काढायच्या आहेत. ही m ची व्हॅल्यू भरली, इथं n ची व्हॅल्यू भरली, तर इथं क्रॉस मल्टिप्लिकेशन केलंय पहा. 2 × x - 2 is equal to 1. इथं जर क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं तर y + 3 is equal to 1. सॉल्व्ह करू आपण. 2 × x 2x, 2 - 2 -4 is equal to 1 and y + 3 is equal to 1. आता हा -4 आहे तो इकडे आणला तर प्लस होईल आणि +3 इकडे आणला तर मायनस होईल. इथं पाहता दिलेलं आहे
2x is equal to 5 and y is equal to -2. हा जो x आहे त्याची व्हॅल्यू येईल 5/2 and y is equal to -2. So the solution is xy 5/2 and -2. फोर्थ, पहा अशा प्रकारचे प्रॉब्लेम आहेत, हे तुम्हाला 4 मार्कासाठी विचारले जातील. इथं 1/3x + y आणि 1/3x - y हे आपल्याला m आणि n कन्सिडर करता येईल. खाली लिहिले पहा, लेट 1/3x + y = m आणि 1/3x - y = n. जर आपण इथे व्हॅल्यू भरल्या तर पहिले इक्वेशन m + n = 3/4 इथपर्यंत मिळेल. आता सेकंड इक्वेशन पहा कसं केलेलं आहे. हा 2 आहे तो तसाच ठेवलाय आणि खाली हे जे 1/3 + x y आहे त्याच्याऐवजी m घेतलं आणि खालचा जो 2 आहे इथं, सॉरी n नाही 2 पाहिजे इथं, m/2 - n/2 = -1/8. आता आपल्याला या डिनॉमिनेटर मध्ये जर 2 नको असेल तर काय करावं लागेल, याला 2 ने मल्टिप्लाय करायला लागेल आणि मग ते इक्वेशन कसं चेंज होईल रे, m - n = इथं जर तुम्ही 2 ने मल्टिप्लाय केलं याला तर 2 4 जा 8 म्हणजे किती येईल इथं 1/4 आणि साइन येते मायनस येईल. इथं पहा हे इक्वेशन थर्ड आहे, m + n = 3/4 आणि इथे इक्वेशन फोर्थ मिळालेलं m - n = -1/4. आता जर आपण ऍडिशन केली तर n निघून जातील. ऍडिंग इक्वेशन फर्स्ट अँड सेकंड ही जर ऍडिशन केली तर 2m = इथं 3/4 - 1/4. तुम्ही जर बाजूला हे केलं असं 3/4 - 1/4 तर डिनॉमिनेटर सेम आहे तसाच राहील एकदाच आणि वर 3 - 1 किती येईल रे 2 म्हणजे त्यांची सबट्रॅक्शन आली 2/4. m = 2/4 मल्टिप्लाय बाय 1/2 हे 2 कॅन्सल होतील आणि आन्सर येईल 1/4. आता हे जे m ची व्हॅल्यू आहे ती इक्वेशन फर्स्ट मध्ये भरू तर m च्या जागी 1/4 1/4 + n = 3/4. That means n = 3/4 - 1/4. 3 - 1 2 2/4 म्हणजे 1/2. या ज्या व्हॅल्यू झालेल्या आहेत m n च्या त्या जर सबस्टिट्यूट केल्या आपण तर 1/3x + y = 1/4 and 1/3x - y = 1/2. जर क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं तर 3x - y = 4 1 जा 4 असं मिळेल आणि इकडे 3x - y = 2 जा 2. इथं परत आता ही जी नवीन इक्वेशन मिळालेली आहे त्यांना आपण थर्ड अँड फोर्थ अशी नेमिंग दिले. इथं प्लस आणि मायनस आहे, ऍडिशन केली तर हे निघून जातील, x ची व्हॅल्यू मिळेल आपल्याला. सो द ऍडिंग इक्वेशन थर्ड अँड फोर्थ वी गेट 3x + y = 4 प्लस 3x - y = 2, 3x + 3x 6x plus y minus y 0, 2 plus 4 is equal to 6. That means x is equal to 6/6, that is equal to 1, and the final value is x is equal to 1. Now we will put the value of x in equation third. इथं थर्ड मध्ये हा जो x आहे त्याच्याऐवजी आपण व्हॅल्यू पुट करू ती 3 multiplied by 1 plus y is equal to 4, y is equal to 4 minus 3, y is equal to 1. So the solution is 1 1. त्याचं सोल्युशन 1 1 येईल. आता हा चारच प्रॉब्लेम या प्रॅक्टिस सेट मध्ये आहेत, पण याच्यातला एक तरी प्रॉब्लेम बोर्ड एक्झाम मध्ये विचारला जातो. तुम्हाला हे गणित कळले असतील, एकदा व्यवस्थित पहा, पुन्हा ती लिहून काढा. त्याच्यामध्ये जर काही शंका असतील, अडचणी असतील, then you can comment it in our group. Okay, our next lecture schedule will be posted on our group. Keep updated, stay safe, take care, and do study hard. Thank you.